एम न्यूज स्पंदन महाराष्ट्राचे। बॉलिवूड प्रमाणेच मराठी सिनेमा देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर जावा यासाठी सरकारचे मागील 4 वर्षापासून प्रयत्न सुरू आहेत। यावर्षी 25 आणि 26 मे रोजी होणाऱ्या राज्य चित्रपट सोहळ्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून ऑस्करचे अध्यक्ष जॉन बेली यांना आमंत्रित करण्यात आले, अशी माहिती महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी दिली। भारतामध्ये पहिल्यांदाच प्रमुख अतिथी म्हणून जॉन बेली यांची उपस्थिती असणार आहे। राज्य चित्रपट सोहळा दरम्यान त्यांच्या पत्नी अमेरिकन फीचर फिल्म एडिटर कॅरोल लिटिलटन या एडिटिंग आणि सिनेमॅटोग्राफीचं वर्कशॉपही घेणार आहेत। शासनाचा जो चित्रपट पुरस्कार सोहळा असतो ज्यामध्ये आपण व्ही शांताराम जीवन गौरव, राज कपूर जीवन गौरव आणि सगळे प्रमुख पुरस्कार देतो, त्या पुरस्कार सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून ऑस्करचे अध्यक्ष जॉन बेली हे येणार आहे। ऑस्करचे अध्यक्ष भारतात येण्याची ही पहिलीच वेळ आहे। आजपर्यंत ऑस्कर स्थापन झाल्यापासून ऑस्करचे अध्यक्ष कधीच भारतात आले नव्हते, पण यावेळी पहिल्यांदाच ऑस्करचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य शासनाच्या राज्य चित्रपट पुरस्कार सोहळ्याला येणार आहेत आणि ते 2 दिवस 25 आणि 26 हे मुंबईमध्ये असतील। 27 ते आग्र्याला जातील आणि 28 नवी दिल्लीत जातील। ऑस्करचे अध्यक्ष जॉन बेली हे आता प्रथमच भारतामध्ये येणार आहेत आणि राज्य चित्रपट सोहळ्यामध्ये प्रमुख अतिथी म्हणून त्यांची हजेरी असणार आहे। मराठी चित्रपट हा जागतिक स्तरावर गेला जावा यासाठी आता विनोद तावडे यांनी हा पुढाकार घेऊन ऑस्करचे अध्यक्ष जॉन बेली यांना भारतामध्ये आमंत्रित केले। स्पंदन महाराष्ट्राचे।